भाजीवाली तेजू ती बघा. खय गो, काम कर जरा, काम कर. हं, तोंड बघू बघूया आकडे कसा आता तोंड तुझा. तेच घ्या काहीतरी वाईट जरा पोटी फुटल्यासारख्या काम करून इला. ही भाजीवाली सकू. भिकू इतर नाही आहे. बघूया आकडे तोंड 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 खापर. थांब इथे फोटो काढू थांब. लवकर काढ, घराकडे कोण नाही. तू काय फोटो मग मागा घे, मग येत आहे तुका बरोबर. काय मोठेपण सांगता, काय केलं ते काम. चवळे काढला आणि मोहरी काढला. मोहरी तू काढलंच नाही. विचार ठीक आहे, कुपळूची फक्त होती. हे आमचा पोरग्या कामाचा काही एक काढायचं नाही. ह्या वय फक्त वय जेवण. मी ऐका नको. थार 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 थार. काय केलं असं बघा आधी दाखवला द्यावची लागणार. तर मंडळी सकाळी पुष्पाची कळ काढून झाली वाय जरा. आणि आत्ता वाय जरा कॅमेऱ्याचं काय होतं कळत नाही. तर चला वाईच मळवशेत फेरफटको मारूया आणि वाली काढूचेत. पहिलीच सुरुवात वालींची, हळूहळू धराक लागलेत. आणि आई आणि मी हिला वाली काढू. खयचेच काढ, तकडचे काढू नको खयचे आधी. खयची गावकारी ती ती जाग्यार असली तर ऐकाक गेला ती का. जमनीकच धरलेत वाली हे बघा आमची. मोहरी जोडीत नाही. ही बघा मोहरी आहे कापून ठेवलेली आहे. नाही तर ते हळू कुत्रे नाचान वाट लावतले. आणि आकडे चवळी आहे ही बघा. चवळी यंदा कमी आहे आमची, एकाच कोपऱ्यात घातली आहे. याच्यातले एवढेशे बघलो याच्यातले बिया ठेवणार आहे ना. हे नको कावटी ठेव. गावठी आधी काढता कोणी. गवार काढू काही होती ते सोमवारा. काळे वाटाणे घालू गावले. किती खेळलंय चवळे पालू काढू कोय होतो. आता चवळी कुठलंय सगळी तुका माहित नाही. कापून टाकले त्यांचे वरचे टुकशे. हे कापू कोय होते वर सगळ्या बरेचसे कापले. खय काय कापलंस ते खय 4 ढोरांका घातलाय ना. वरांका घातलं. हो मग कशा पाले भाजी नाही करत असतं मग काय करू. भाजी केलं असतं. छे वरचे टुकशी कापून टाकलंय मी. ते तेच कोवळी ते वालींचे कापलं म्हणून ते तकडचे वाली बघ कसे झाले. तर मंडळी ही घाटीवाली आहे घाटी. आणि गावठी आहे बघा आकडेत. ही बघा ही सफेद दिसतले. हे बघा ही जरा सफेद दिसतले. माका गावठीची आवडतं. आणि हे बघा घाटी आपली ओळखायची वाल कशी ती मी तुमका सांगून ठेवतोय. आहे त्यातली वाल दी एक अशी दी दाखवते. तर ही बघा घाटीवाल ही बघा सफेदा म्हणजे ही आपली बाजारात येतात ती. आणि ही जी आपली गावठी असतात ती ही बघा. म्हणजे दोघांतून फरक बघा किती आहे तो. म्हणजे ही सफेदवाली घाटी आणि किन ही गावठी. ही आपली हिरवी आहे ती गावठी. ह्या बियांना मिळत नाही पटकन. आम्ही ही खैसून जमा केला. आमच्याकडे होता पहिला. आणि आत्ता हे बघा बऱ्यापैकी धरतात व्यवस्थित. हे बघा झारंगे कशा आणलेलं आहे मी रान पण जाऊ.
वरण कवायचं रान नेऊचं आता कधी काढीन तेव्हा आहे काय ह्याच्यातली मिरचीची ढाका वर नेऊन लावू कोई होती सकाळची नाही संध्याकाळची काढू काय भाजीवाली तेजू ती बघा खय गो खय घरा का वाढलेला हा काम कर जरा काम कर हं तोंड बघू बघूया आकडे कसा आता तोंड तुझा हापार पडला तेच घ्या काहीतरी वाईट जरा पोटी फुटल्यासारख्या काम करून इला तर मंडळी हो बघा घेवडो तर मी दाखवित होते त्या दिवशी हे बघा घेवडी आपण घालताना तुम्ही बघितलं तशात ही आपली बाजारात येतात ती घेवडी घेवडी एका घेवडी म्हणतात घेवडो वेगळं हे बघा दायनीत मेरे घातलेलं होतं आणि हो आपलो गादी वाफ्यावरचो भुईमूग आणि नवीन तुमका मटकी मी सांगत होतो घातलेली आहे यावर्षी म्हणजे होती आमच्याकडे तर गेल्या वर्षी जरा 2 वर्ष बियाणं आमच्याकडचं गायब झालेला त्यामुळे ही बघा चांगल्या प्रकारे धरता घसानी धरता अशी मटकीसारखीचा चवळी आहे बारीक आणि धरता बघा ही बघा ही भाजीवाली सकू भिकू इतर नाही आहे बघूया अकडे तोंड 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 खापर अकडे डोळे ककडे गेले थांब इथे फोटो काढू थांब कॅमेरा पूस करे होवे चल लवकर काढ घराकडे कोण नाही तर काय फोटो मग मागा घे मग येत आहे तुका बरोबर काय मोठेपण सांगता काय केलं ते काम चवळे काढला आणि मोहरे काढला मोहरी तू काढलंच नाही विचार ती काय कुपळूची फक्त होती याची हे आमचं पोरग्या कामाचा काही एक काढी येतं नाही वय ह्या वय फक्त ह्याचा जेवण तुम्ही ऐका नको अरे सर पिशी देऊ बाजू तोंड बघायचं असा होय बस बस पाण्यात बस भारी येतो फोटो पाणी तकडे वाहता बस खाली बस हाय नाही नाही कोण असं दगडार बस इथे दगडार बस पाण्यात पाय ठेवून हा वा मला खळे काय करू लावू फोटो काढण्यासाठी काय बघा करते पाणी वा पिशी ती दी टाकून तकडे पात दिसतली ती फेकून दी तकडे पाठी पाय पाय तो पाणी तो पाय प्लॅस्टिक येतं ना मधीच डोळे डोळे असे आले अकडे बघ वा हस दात दात स्माईल स्माईल ही आमची अशी आहे तेजू तू पाठवून ठेव चट गेलं सुडत हा जाते जाते कुळग्या कुळ्यातच काढले नाही आता फोटो मागा घे देते तुका बरोबर तर मंडळी ही बघा आमची शेती आमची म्हणजे सगळ्यांचीच आहे आहे पडलेच तरी मी आणि वाढराने हैदोस मांडले नाही तो बघ तकडे तर हे बघा पावटे पावटे म्हणजे कडवेवाल धरले नाहीत कडवेवाल ते कडवेवाल हे कडवेवाल ता बघ घरात जाऊ त्याला कोण फोटो काढूक सांगणार मका म्हणजे बघ किती शाना आता अतिशाना आणि बघ पोळी दात तसं पिकता काय करतास डोंगर परततास ह्या बघ सूर्यफूल ह्या बघ हेच कसा रुजला काय ह्या बघ एकच झाडा माका वाटला वर घातलेल्यातली बी हय खाली रुजली पण भुईमुग घातला मग माणसं बघूया तरी जाळ कुपळून शेंगे पोताभर रवलेत की वा किती शेंगे गावले बघूया
कोवळेत उकडूक शेंगे गावती. गावची उकडूक गावची मग गाडी शेंगा ना ती. जाडी शेंगा खाऊची. हा मग काय नाही उडत चांगलं. तर मंडळी हो बघा कुळीत आता ह्या 6 कोपऱ्यांचं पिकं दिलेलं पालू घालतो की मग काढूक सुरुवात करणार. आणि हे बघा शेंगे, हे शेंगे कुळदात मध्ये मध्ये घातलेले होते दंडांवर, ते आता होतील कोवळेत उकडूक पुरते गावतले. तर मंडळी यावर्षी सगळ्या धुक्यान वाट लावल्या ना, आणि त्याच्यामुळे सगळं गडबड गोंधळ झालो. नाहीतर शेती बऱ्यापैकी होता. ही बघा चवळी पण अशी करपटल्यासारखी झाली, कारण पाना वगैरेच खार पडा धुक्यासारख्या, त्यामुळे सगळ्याची वाट लागून गेली. नाही तर बऱ्यापैकी चवळी वगैरे गावता. आणि मध्ये मध्ये स्वीटकॉर्न घातलेले आहेत मके खाऊसाठी. आणि म्हाका हांवें सांगल्यान रान घेवन ये ढोरांका. अरे कोयता थंय टाकून इलं. आय गाडी घालीत आहे. हो नवीनच. आणि तर मंडळी हो बघा मूग, ह्यो मूग हा ह्या साईडीक दिसता तो. आणि अकडे गवारा, हे बघा गवार पण बऱ्यापैकी धरली आहे काही नाही काय. आणि बघा भेंडी वायशीच धरली आहे काही नाही काही. तर मंडळी ही अशा प्रकारे आपली शेती आहे. आणि ह्या नंडणी वगैरे पुन्हा केला डबल एकदा. आणि अकडे बळावलो मटकी बळावली आहे जरा. आणि हो मूग पण आता पिकत इलो. हे बघा शेंगे पिकत इलेत. आणि आता बऱ्यापैकी काळो कधी झालो आहे बघा. तर मंडळी ह्यावर्षीचा वातावरणच सगळ्या शेतीक वगैरे बाधिकार झालेलो. बऱ्याचसा धुक्या वगैरे होता बरेच दिवस, थंडी वगैरे लागा मधीच, त्यामुळे सगळी शेतीची वगैरे नुकसान फार झाला. कारण ही वाली वगैरे इंका चवळींका कीड भरपूर लागलेली आणि कर्पो रोग लागता तसं लागलेलो. आणि त्याच्यामुळे जरा चवळे वगैरे जरा लेट झालेत. तर ही अशा प्रकारे वातावरणाच्या बदलामुळे सगळं गोंधळ होत असता. नाहीतर एवढ्यात वाली वगैरे ह्या शिरडांवर चढतात, म्हणजे ही शिरडा लावलेली आहेत त्याच्यावर चढतात आणि धरतात पण बऱ्यापैकी. असं सगळं असतं शेतीतलं. आणि बाकी काय सगळं मस्त मजेत चालला. आता हळूहळू पाटाचं पाणी कमी होतीला आणि त्यामुळे जरा वांदे आणि वांढरांचा त्रास तर राहतच आपल्या शेतीक. तर आता बघितलास मगाशीच गेले इकडे सगळे पलटण, कारण त्यांना आता पहिला कसा होता सगळीकडे शेती केली जात होती. आणि आता हळूहळू या वांढरांच्या पायी हळूहळू जिम्मसाची शेती वगैरे कुळीत वगैरे कमी केलं जातं. त्यामुळे आता ह्या भागात आमचीचकडे शेती आहे, त्यामुळे वांढर जे सगळीकडनं रिकतात ते आपल्याचकडे रिकतात, त्यामुळे सगळे वांदे. आणि यावर्षी आंबा काजू कमी असल्याकारणाने त्यांचे जामच वांदे झाले आहेत, नाहीतर ते तरी पळून खाऊक मिळतात. तर ह्या अशा सगळ्या वातावरणाच्या बदलामुळे सगळं प्राण्यांगाही खाऊक काय नाही, त्यामुळे असं सगळं गडबड गोंधळ झालेली आहे. आणि ह्या बघा मको बघा, ज्या मनाने ह्या मक्याची परिस्थिती बघा कसं झालो, पिवळी झाली पात लहान असतानाच. तर ह्या सगळ्या अशा वातावरणाच्या बदलामुळे ही शेती लोक करूक मागत नाही. आणि ह्या आपल्या रेड्या चिंटूसाठी पाठीयेतना रान घेऊन चाललं आहे. तर चला मंडळी, अशा प्रकारे इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय.